SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युलर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62। फोन नंबर 02367 234000। काल जी घटना जी सावडावला घडली त्याच्यानंतर मी स्वतः तिथे भेट दिल्यानंतर ग्रामस्थांशी बोललो। पोलिसांची टीम आहे, LCBची पण टीम योग्य तपास तिथे करते आहे। मुळापर्यंत आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय की नेमकं ही जी काय टोळी निर्माण झालेली आहे त्यांचा सूत्रधार कोण आहे आणि त्यांना कुठून त्यांच्याशी संपर्क केला जात आहे। प्रमुख माहिती जे आमच्याकडे जी मिळेल आम्हाला ती त्यांचे टॉवर लोकेशन आणि जो काही कॉल रेकॉर्ड झालेले होते त्या वेळेत त्याच्यावरून त्या दिशेने तपास होतोय। पोलिसांकडून काही सकारात्मक गोष्टी हातात लागलेल्या आहेत। लवकरच ह्या गोष्टीचा उलगडा होईल की नेमकं कोणी केलं, का केलं आणि त्यानंतर ते कुठे पळून गेले, हे सगळी माहिती येणाऱ्या दिवसामध्ये येईल। जिल्हावासियांना आणि संबंधित गावाच्या ग्रामस्थांना मी एवढंच सांगेन की घाबरण्याची गरज नाही। योग्य पद्धतीने तपास होतोय आणि परत या घटना होता कामा नये, आपली मुलं सुरक्षित राहावी ह्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आणि गृह खाते म्हणून आम्ही पावलं टाकतोय। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।